सर हाजा उब रावता आमगे नॅशनल सॉंग वंदे मातरम हेजेर मुगे जे नियाळ आहा आणि आमगे जे पेट्रियोटिझम आहा जो मोग आहा देशा पासत हेजे विचार मांडपाक स्पीकर सर वंदे मातरम इज आवर नॅशनल सॉंग अ फ्रीडम क्राय अ युनिफाइंग फोर्स स्पीकर सर वंदे मातरम डज नॉट बिलोंग टू एनी पॉलिटिकल पार्टी आणि हे हाऊसान कोणे आमक सर्टिफिकेट दिवपाक गरज ना आमगे देशा जो मोग आहा आमकां ते एक कविता हिंग म्हणून आणि ती प्रोनाउन्सिएशन सारकी जाल म्हूण तू पेट्रियोटिझम म्हणपाक जायना स्पीकर सर आणि हे सर्टिफिकेटूय आमकां कोणाक गरज ना स्पीकर सर पूण स्पीकर सर देशाचो जो मोग आहा डज नॉट एंड विथ बरे भाशेन आज कितकोन आमगे मिनिस्टरान म्हणला म्हणजे देशा मोग तेजेर आहा म्हूण कोणना स्पीकर सर इट बिगिन्स विथ गव्हर्नन्स स्पीकर सर अँड गुड गव्हर्नन्स स्पीकर सर सुजलम सुफलम स्पीकर सर सुजलम रिच इन गुड वॉटर सुफलम रिच विथ फ्रुट्स गुड वॉटर रिच इन गुड वॉटर देशाक जरी तरी उदक जरी तरी आमकां गुड वॉटर आसपा जाय आज सकाळी संकल्प म्हणटालो स्पीकर सर तांकां उदक ना सर कसलो देश प्रेमी आमी कसलो मोग फकत पोएट म्हणपाकूची म्हादय विकली स्पीकर सर शेत पुरयली 39A 17 डिस्ट्रक्शन करीत रावली स्पीकर सर 3 वर उदक मागता संकल्प स्पीकर सर कसले सुजलम स्पीकर सर हे मुळ्ळे आणि सेलिब्रेशन केले उतरा वट ना स्पीकर सर तेंगेले मनीस येतोय रडटाय स्पीकर सर वेर इज द वॉटर म्हादय डायवर्ट केली शेत पुरयली आज गोंयकार रड स्पीकर सर पूण हे फकत कविता आमी कविताच म्हणपाक उरली स्पीकर सर स्पीकर सर वंदे मातरम डज नॉट नीड शाउटिंग डिफेंडर्स इट नीड्स सायलेंट अँड ऑनेस्ट एडमिनिस्ट्रेटर्स स्पीकर सर and I am here to tell you speaker sir ki silent honest administrators आज तुमगे सरकारा नाही speaker sir I as a representative of Benaulim constituency stand firm speaker sir by the constitution of India speaker sir I take a oath with this constitution to save our Goa's land our waters our rivers our hills आमगे आसमुत आहे speaker sir आमचे आज जे उलयताय ते स्पीकर सर आम काळजा आसून आमगे कॉन्स्टिट्यूशना मान दिताय आणि आमगे फुडले पिळगे खातीर स्पीकर सर आज आमी हाय स्पीकर सर आणि आहाय तशेंच फुडले पिळगे खातीर रावतले स्पीकर सर स्पीकर सर आम रिस्पेक्ट दिताय वंदे मातरमाचो आणि वी फुल्ली रिस्पेक्टेड आवर ओनली डिसएग्रीमेंट विथ दिस गव्हर्नमेंट स्पीकर सर that this government only sings it loudly but governs Goa silently against its spirit speaker sir. Speaker sir, Vande Mataram does not divide but this government's misgovernance does divide Goan speaker sir. Vande Mataram does not create controversy but this government's inaction does create controversy speaker sir. Let us honor Vande Mataram by protecting Goa's land preserving Goa's identity and governing with responsibility and this is true Vande Mataram speaker sir. Speaker sir ज्यांना शहीद आजम भगत सिंगान शहीद सुखदेव शहीद राजगुरून हे जेली गेले वंदे मातर मुठासो स्पीकर सर आज तुम्ही सगळे आहे तुमगे तेनो पूर्वज जाल्ले बीजेपीचे तेनो हुयाल्ले स्पीकर सर एक 4 नाव दिया आरएसएसची तुम कोणे आरएसएसान केन्ना वंदे मातरम म्हणला स्पीकर सर तुम केन्ना तुमगे हे जीवितांत तुमगे कोणे बीजेपीचे पूर्वज जेन्ना फ्रीडम स्ट्रगल आले त्यांना वंदे मातरम म्हणला तुम आज वंदे मातरम हिंग दाखोवपाक सोदता स्पीकर सर धावने स्पीकर सर आज ये मूलभूत स्पीकर सर आज ये एका लागून स्पीकर सर आज आमी गाय स्पीकर सर स्पीकर सर हांव आज सांगो सोदिता स्पीकर सर स्पीकर सर ऑब्जेक्ट येच स्पीकर सर स्पीकर सर येच लागलो स्पीकर सर येच स्पीकर सर ना स्पीकर सर आय हैव spoken everything I constitution of my constitution of my I have spoken everything as per the constitution. Nothing is against the constitution. Nothing is against the constitution. I have spoken as per the constitution, sir. I hold the constitution right. I have hold the constitution right. There is nothing I have spoken. There is nothing I have spoken against. There is nothing I have spoken against. How is it, Olela? There is my constitution right. Remember. Not enough, sir. How
should not be allowed. Let him complete. I have not spoken anything against the constitution, sir. I have not spoken anything against the constitution, sir. I have not spoken anything against the constitution, sir. I have not spoken anything, sir. Sir. Wednesday Vegas. He cannot say that. Wednesday Vegas. Because sir, I have specifically sir. Sir, What do you think? whatever I have spoken in my rights with the constitution in mind. I have not spoken anything wrong. तुमच्या सगळे एकटा किती ऐकित मोलटे रेकॉर्डर आहा. You tell me if I spoken something wrong, speaker sir. I think भान धरून उलय म्हणून सांग त्या इतिहास काढून पळे वाच आणि उलय म्हणून सांग इतिहास पोहेल speaker sir. Speaker sir, इतिहास पोहेला इतिहासात तिरंगा गायला त्यांना तिरंगा काढला speaker sir तुम्ही. इतिहास सांगतो speaker sir. ज्यांना तिरंगा गायला त्यांना तिरंगा गायल म्हणजे speaker sir. FIR गायली तिरंगा गायल म्हणून speaker sir. ओ इतिहास speaker sir. आज इतिहास काय करतो आज एका लागून आज एक सांगताय वंदे मातरम सर उत्तरायण आणि उत्तरायण ओळपायाचे असेच सर रिस्पेक्ट करपाक तुझी गरज ना आमकां कोणा सर्टिफिकेट दिवपाक गरज ना स्पीकर सर आम भाटिंग नाही आम गोंय राखलो स्पीकर सर वी आर हियर फॉर द स्पिरिट वी आर स्पिरिट ऑफ वंदे मातरम I गोंय राखलो Wednesday Vegas. पूर्वज आशिल्लो कोण अरे तुझो पूर्वज आशिल्लो कोण गोंय राखपाक स्पीकर सर तुझे पूर्वज आले म्हणून वंदे मातरम म्हणून आम भाटिंग स्पीकर सर आम काय घेतोय स्पीकर सर आज एक चाललं स्पीकर सर एक we have not spoken anything wrong आज एक sabad आहे स्पीकर एक्सपंज कर The words used to be expunged, Secretary. Speaker sir, whatever I have spoken in the spirit of the constitution, I have spoken in the spirit of Vande Mataram. Member. आम्हाला किती इतली राहते ते स्पीकर सर इतली किती आहे स्पीकर सर व्हाट ऑफ दिस वर्ड स्पीकर सर हा किती हिस्ट्री जो स्पीकर सर किती झाली ती हा स्पीकर सर ज्यांना स्पीकर सर हांव जे उलयला ते इट इज देयर स्पीकर सर हांव किती रॉंग उलयला जरा सांग स्पीकर सर ये जे उलयला हे आम उलयला दॅट इज हिस्ट्री इट इज डन नथिंग रॉंग Yeah, accept it. No, you are insulting. Type of insulting. Honorable members, please sit down. You are insulting the national song. Please sit down.